हॅलो फ्रेंड्स, आपण शिकतोय चॅप्टर केमिकल कायनेटिक्स स्टँडर्ड 12 आणि आज आपण लक्षामध्ये घेणार आहोत ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. लास्ट पिरियडला आपण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजे इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन लक्षामध्ये घेतलेला आहे. तर आज आपण आता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन ही कन्सेप्ट आपण लक्षामध्ये घेणार आहोत. Let us consider the first order reaction A gives product. ही एक फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे असं आपण गृहीत धरू. मग अकॉर्डिंग टू द रेट लॉ वी हॅव रेट इज इक्वल्स टू K into concentration of A. Now this equation is similar to the equation y is equals to mx, which is the equation of a straight line passing through the origin. We have on the y-axis there is a rate. On x-axis there is a concentration of reactant at that time and m that is K that is slope. म्हणजे ही जी आहे rate is equals to K into concentration of A हे इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन आहे पासिंग थ्रू ओरिजिन. या ठिकाणी y-axis वर असेल रेट, x-axis वर असेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ॲट दॅट टाइम आणि त्या स्ट्रेट लाईनचा स्लोप असेल K. मग आपण ग्राफ प्लॉट केला. वाय ॲक्सिस वर कोण रेट, एक्स ॲक्सिस वर कोण कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ॲट दॅट टाइम आणि इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन. बरोबर आहे. आणि ही जी स्ट्रेट लाईन आहे याचा जर का तुम्ही स्लोप मोजला तर तो स्लोपची किंमत कोणा इतकी असेल K. म्हणजे या स्ट्रेट लाईनचा स्लोप मोजल्याबरोबर आपल्याला कोणाची व्हॅल्यू मिळू शकते तर रेट कॉन्स्टंट K ची व्हॅल्यू मिळू शकते. म्हणजेच काय म्हणता येईल, द रेट कॉन्स्टंट ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन कॅन बी कॅल्क्युलेटेड ग्राफिकली. ग्राफिकली सुद्धा आपण रेट कॉन्स्टंट ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन कॅल्क्युलेट करू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर रेट ऑफ द रिॲक्शन आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट या दोघांमध्ये ग्राफ प्लॉट करावा लागेल. या दोघांमध्ये ग्राफ प्लॉट केल्यावरती तुम्हाला एक स्ट्रेट लाईन मिळेल जी पासिंग थ्रू द ओरिजिन असेल आणि त्या स्ट्रेट लाईनचा तुम्ही स्लोप मोजा, मॅथमॅटिकली मोजता येतो. तो जो स्लोप आहे त्या स्लोपची जी किंमत आहे ती किंमत म्हणजेच कोण असणार आहे K, म्हणजेच काय रेट कॉन्स्टंट. पुन्हा एकदा लेट अस कन्सिडर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन A gives product. According to rate law, rate is equals to K into concentration of A. This is similar to y is equal to mx, which is the equation of straight line passing through the origin. मग जर का ग्राफ प्लॉट केला आणि त्या ग्राफ मध्ये y ॲक्सिस म्हणजे रेट घेतला, x वरती घेतला कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट, तर आपल्याला स्ट्रेट लाईन मिळेल पासिंग थ्रू द ओरिजिन. आणि त्या स्ट्रेट लाईनचा जो स्लोप आहे तो स्लोपची किंमत म्हणजेच कोणाची किंमत असेल K. व्हॉट इज K? रेट कॉन्स्टंट. समजलाय पहिला ग्राफ हा. चला दुसऱ्या ग्राफकडे जाऊ. काल आपण इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन मध्ये एक एक्सप्रेशन आणलं होतं AT इज इक्वल्स टू A0 इंटू e रेस टू पॉवर मायनस KT. या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिक्रीजेस एक्सपोनेन्शियली विथ टाइम. एक्सपोनेन्शियली विथ टाइम. जर का स्ट्रेट लाईन असती तर एक्सपोनेन्शियली शब्द आला नसता. ॲज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिक्रीजेस द टाइम इन्क्रीजेस, किंवा आपण असं म्हणू as the time increases the concentration of reactant decreases exponentially. This is the graph which is plotted between concentration of reactant and versus time. Then we get a curve आणि आपल्याला कर्व मिळतो. याचाच अर्थ concentration of reactant decreases exponentially with time असलं पाहिजे. जर का तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला की which of the following is graph between rate and concentration of reactant, तर हा ग्राफ करेक्ट आहे. which of the following is graph between concentration of reactant versus time, तर हा ग्राफ करेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला CET म्हणजे नीट म्हणा JEE म्हणा या एक्झाम मध्ये 4 ग्राफ देतील आणि 4 ग्राफ देऊन तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की which of the following graph is correct to tell us the relation between concentration of reactant versus time. मग 4 पैकी कोणता ग्राफ तुम्ही सिलेक्ट करणार? हा ज्यामध्ये as the time increases concentration of reactant decreases exponentially असं आपल्याला दिसून येणार आहे. समजतोय फॅक्टर. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा
आपण काल इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन बघितलं होतं. हे जे इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन आहे ते आहे k इज इक्वल्स टू 2.303 अपॉन t log to the base 10 a0 upon at. This is integrated rate law expression for the first order reaction. यामध्ये काही रिअरेंजमेंट आता आपण करणार आहोत. काय रिअरेंजमेंट करू बघा. या t ला इकडे नेतो 2.303 ला खाली आणतो. म्हणजेच kt अपॉन 2.303 इज इक्वल्स टू log to the base 10 of a0 अपॉन at. बरोबर आहे. त्याच्यानंतर log to the base 10 of a0 अपॉन at म्हणजेच log a अपॉन b इज इक्वल टू log a मायनस log b असा फॉर्म्युला आहे. मग इथे काय log to the base 10 of a0 अपॉन at याला कसं लिहिता येईल log to the base 10 of a0 मायनस log to the base 10 of at. आता या log to the base 10 of at ला इकडे नेणार आणि याला इकडे आणणार. मग काय होईल log to the base 10 of at इज इक्वल्स टू हा इकडे आला म्हणजे मायनस होईल मायनस k अपॉन 2.303 इंटू t प्लस log to the base 10 of a0. काय एक्सप्रेशन मिळालं शेवटी याला यामध्ये कन्व्हर्ट करून घेतला आपण. log to the base 10 of at is equals to minus k upon 2.303 into t plus log to the base 10 of a0 म्हणजेच y is equals to mx plus c. This is also the equation of straight line. हे सुद्धा इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन आहे. अशी इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन ज्याच्यामध्ये y इंटरसेप्ट असेल log to the base 10 of a0. y इंटरसेप्ट म्हणजे काय तर हे जे आपण म्हटलं आता इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन तर ती जी स्ट्रेट लाईन आहे ती y ऍक्सिस ला कुठे इंटरसेक्ट करेल तर ती y ऍक्सिस ला इंटरसेक्ट करेल log to the base 10 of a0 पाशी. दिस इज द व्हॅल्यू ऑफ log to the base 10 of a0. ही जी इक्वेशन तुम्हाला मिळालेलं आहे यामध्ये y ऍक्सिस वर कोण असेल log to the base 10 of at. बघा y ऍक्सिस वर log to the base 10 of at. x ऍक्सिस वर असेल टाइम. बरोबर आहे. मग आपल्याला एक स्ट्रेट लाईन मिळेल. आता अशी का बरं स्ट्रेट लाईन काढली कारण निगेटिव्ह स्लोप आहे. निगेटिव्ह स्लोप आहे मायनस k अपॉन 2.303 म्हणून अशी स्ट्रेट लाईन आलेली आहे. दुसरा इथे जिथे इंटरसेक्ट झाली c म्हणजे y इंटरसेप्ट असतो. तो y इंटरसेप्ट काय आहे log to the base 10 of a0. इथे लक्षात घ्या हे जेव्हा असं आपण लिहितो y इज इक्वल टू mx प्लस c याचा अर्थ काय असतो ग्राफ काढताना y ऍक्सिस म्हणजे log to the base 10 of at घ्या. x ऍक्सिस म्हणजे टाइम घ्या. नंतर ती जी स्ट्रेट लाईन आहे तिचा m म्हणजे स्लोप आहे. स्लोप किती आहे मायनस k अपॉन 2.303 आहे. त्याचबरोबर c म्हणजे y इंटरसेप्ट आहे म्हणजे ती स्ट्रेट लाईन y ऍक्सिसला कुठे इंटरसेक्ट होणार तर log to the base 10 of a0. पुन्हा लक्ष द्या या ठिकाणी k इज इक्वल टू 2.303 अपॉन t log to the base 10 of a0 अपॉन at. रिअरेंजमेंट केली kt अपॉन 2.303 इज इक्वल टू log to the base 10 of a0 अपॉन at. त्याच्यानंतर log a अपॉन b म्हणजेच log a मायनस log b हा फॉर्म्युला वापरला. त्याच्यानंतर मायनस log to the base 10 of at ला तिकडे नेलं तो प्लस होईल याला इकडे आणलं तो मायनस होईल. मग शेवटी इक्वेशन मिळालं log to the base 10 of at इज इक्वल टू मायनस k अपॉन 2.303 इंटू t प्लस log to the base 10 of a0. This is the equation of straight line like we are having equation y is equal to mx plus c. म्हणजेच y ऍक्सिस वर असेल तुमचा log to the base 10 of at. x ऍक्सिस वर असेल तुमचा टाइम. नंतर log to the base 10 of a0 म्हणजे y इंटरसेप्ट म्हणजे ती स्ट्रेट लाईन y ऍक्सिस ला कुठे इंटरसेक्ट करेल तर log to the base 10 of a0 ला. आणि ही जी स्ट्रेट लाईन आहे याचा स्लोप असेल m म्हणजेच कोण मायनस k अपॉन 2.303. मग असा जर का आपण log to the base 10 of at वर्सेस टाइम या दोघांमध्ये जर का ग्राफ प्लॉट केला तर या पद्धतीची स्ट्रेट लाईन येईल जी y ऍक्सिस ला इंटरसेक्ट होईल log to the base 10 of a0. आणि या स्ट्रेट लाईनचा जर का तुम्ही तो स्लोप काढला तर तो जो स्लोप आहे दॅट स्लोप त्या स्लोपची व्हॅल्यू कोणा इतकी असेल तर मायनस k अपॉन 2.303 एवढी ती असेल. आता स्लोपची किंमत टाका. इथे जे काही तुम्ही ग्राफिकली स्लोपची किंमत काढू शकता. मग ग्राफिकली स्लोपची किंमत काढल्यावर ती किंमत इथे टाका. इथे किंमत टाकल्यानंतर या ठिकाणी अननोन कोण असेल k म्हणजेच तुम्हाला k ची व्हॅल्यू काढता येईल. म्हणजे ग्राफिकली k ची व्हॅल्यू काढण्यासाठी ही मेथड आपल्याला उपयुक्त ठरू शकते. आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन इज युजफुल टू डिटरमाइन द रेट कॉन्स्टंट बाय ग्राफिकल मेथड.
इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन हा आपल्याला रेट कॉन्स्टंट काढण्यासाठी मदत करतो. कोणत्या मेथडनी? ग्राफिकल मेथडनी. काय आलं होतं आपलं? log to the base 10 of 80 is equal to minus k upon 2.303 into t plus log to the base 10 of a0 y is equal to mx plus c. या स्ट्रेट लाईन प्रमाणे हे इक्वेशन आहे ज्यामध्ये y ॲक्सिस वर हाय, x ॲक्सिस वर हाय, हा म्हणजे y इंटरसेप्ट आहे आणि m म्हणजे स्लोप आहे. स्लोप किती आहे? मायनस के अपॉन 2.303. मग आपण या दोघांमध्ये ग्राफ प्लॉट केला, आपल्याला स्ट्रेट लाईन मिळाली जी y ॲक्सिसला इंटरसेक्ट होत होती log to the base 10 of a0 पाशी. आणि या इक्वेशनचा आपण स्लोप कॅल्क्युलेट केला. तो स्लोप त्याची किंमत काय कोणा इतकी असेल? मायनस के अपॉन 2.303. समजा उदाहरणार्थ म्हणून या स्लोपची किंमत आली x, तर काय होईल? x इज इक्वल टू मायनस के अपॉन 2.303. म्हणजेच काय होईल? k इज इक्वल टू मायनस इंटू स्लोप इंटू 2.303. मायनस इंटू स्लोप इंटू 2.303. जर का तुम्ही ग्राफिकल मेथडनी स्लोप कॅल्क्युलेट केला तर अल्टिमेटली तुम्ही के ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकता. आणि म्हणून आपण शेवटी असं म्हणू शकतो की इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन इज युजफुल टू कॅल्क्युलेट द रेट कॉन्स्टंट बाय ग्राफिकल मेथड. याच प्रकारे अजून थोडा वेगळा विचार करून अजून एक ग्राफ आपण प्लॉट केलेला आहे. पुन्हा बघा, इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन जे असं लिहिलं होतं तेच इकडे आहे. k इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80. यातल्या ज्या टर्म आहे त्यांच्याविषयी बोलतो. k म्हणजे आहे रेट कॉन्स्टंट, a0 म्हणजे आहे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आणि 80 हा महत्वाचा आहे. 80 इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन आफ्टर टाइम t. 80 is the concentration of reactant remain after time t. K म्हणजे कोण सांगितला? रेट कॉन्स्टंट. A0 म्हणजे रिॲक्टंटचं सुरुवातीचं कॉन्सन्ट्रेशन रिॲक्शन सुरू होण्यापूर्वीचं आणि 80 म्हणजे त्या रिॲक्टंटचं उरलेलं कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम t. t एवढ्या वेळानंतर किती रिॲक्टंट उरला? तर 80 एवढा रिॲक्टंट उरलेला आहे. ठीक आहे ना? आता हे जे आहे याला टी ला इकडे आणलं, 2.303 ला खाली आणलं. kt अपॉन 2.303 इज इक्वल टू लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80. या ठिकाणी आपल्याला हेच उलट करून लिहितोय. लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80 इज इक्वल टू kt अपॉन 2.303. पुढे लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80 इज इक्वल टू, या टी ला सेपरेट लिहितो, k अपॉन 2.303 इंटू टी. दिस इज सिमिलर टू y इज इक्वल टू mx. दिस इज इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन. मग आता या ठिकाणी y म्हणजे कोण आहे? तर लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80. बघा y ॲक्सिस वर लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80. x ॲक्सिस म्हणजे कोण आहे? टाइम. मग वी गेट अ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन. याचा ग्राफिकली स्लोप मोजा. तो स्लोप म्हणजेच m कोणा इतका असेल? k अपॉन 2.303. म्हणजे याचा ग्राफिकली तुम्ही स्लोप मोजला की ती किंमत इथे टाका म्हणजेच तुम्हाला k ची किंमत काढता येईल. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन इज युजफुल टू डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ k बाय ग्राफिकल मेथड. हे दोन्ही सारखेच जवळपास आहे, फक्त इथे आपण इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशनला आणलं y इज इक्वल टू mx प्लस c या फॉर्ममध्ये. इथे इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशनला आणलं y इज इक्वल टू mx या फॉर्ममध्ये. दोन्हीही पद्धतीच्या माध्यमातून जो रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू मिळेल ती रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू सारखी असल्याचं तुम्हाला दिसून येणार आहे. म्हणजे या पद्धतीने रेट कॉन्स्टंट काढा की या पद्धतीने रेट कॉन्स्टंट काढा, द व्हॅल्यू ऑफ रेट कॉन्स्टंट ॲज द नेम सजेस्ट कॉन्स्टंट ती तुम्हाला कॉन्स्टंट आल्याचंच दिसून येईल. एक मुद्दा मला तुम्हाला फक्त इथे सांगायचा आहे, तो म्हणजे काय? सध्याला कोणामध्ये ग्राफ प्लॉट केलाय आपण? लॉग टू द बेस 10 ऑफ 80 वर्सेस टाइम. आणि त्यामुळे स्लोपची किंमत काय आली? स्लोप इज इक्वल टू मायनस के अपॉन 2.303. पण समजा जर का या ठिकाणी मी हा जो ग्राफ आहे हा ग्राफ मी काढला लॉग टू द बेस e ऑफ 80, ज्याला आपण ln 80 असं देखील म्हणतो. ln 80, ln म्हणजेच लॉग टू द बेस e. म्हणजे जर का तुम्ही ग्राफ प्लॉट केला लॉग टू द बेस e ऑफ 80 म्हणजेच ln 80 व्हर्सेस टाइम, तर अशा वेळेला हा जो स्लोप आहे याची किंमत असेल मायनस के. यातली 2.303 व्हॅल्यू गायब झालेली असेल. त्यामुळे तो पण एक ग्राफ डोक्यामध्ये ठेवायचा आहे. दोन प्रकारचे ग्राफ इथे झाले बघा.
पहिला ग्राफ कोणामध्ये काढला, लॉग टू द बेस 10 ऑफ 80 अपॉन टाइम. मग अशा वेळेला स्लोपची किंमत आहे स्लोप इज इक्वल टू -k अपॉन 2.303. पण जर का तुम्ही ग्राफ काढला ln 80 वर्सेस टाइम, मग अशा वेळेला 2.303 चाललं जाईल. कारण 2.303 का आलं होतं, काल मी रेट लॉ एक्सप्रेशनच्या वेळेला सांगितलं होतं की लॉग टू द बेस ई ला लॉग टू द बेस 10 मध्ये कन्वर्ट करताना हा आकडा आपल्याला घ्यावा लागतो. आता जर का आपण लॉग टू द बेस ई ऑफ 80 वर्सेस टाइम जर का घेतला तर स्लोप येतो स्लोप इज इक्वल टू -k. म्हणजे हा पण एक ग्राफ डोक्यात ठेवा. आता तुमच्याकडे काय प्रश्न येईल बघा, व्हेन द ग्राफ इज प्लॉटेड बिटवीन लॉग टू द बेस 10 ऑफ 80 वर्सेस टाइम, देन द रेट कॉन्स्टंट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय विच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन. मग रेट कॉन्स्टंट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय विच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन, स्लोप इज इक्वल्स टू -k अपॉन 2.303. दुसरा प्रश्न, when the graph is plotted between ln 80 versus t, then how the rate constant can be calculated, which of the following equation is used to calculate the rate constant. मग तुम्ही घेणार slope is equal to -k. फरक समजतोय. तसंच या ठिकाणी सुद्धा आहे. इथे जो ग्राफ प्लॉट केलेला आहे तो आहे log टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80 वर्सेस टाइम, आणि मग अशा वेळेला स्लोप इज इक्वल टू k अपॉन 2.303 आहे. पण जर का मी याच्याऐवजी वापरला ln कॉन्सन्ट्रेशन ऑफ a0 अपॉन 80 म्हणजे लॉग टू द बेस ई घेतला मी आणि वर्सेस टाइम घेतला तर स्लोप इज इक्वल्स टू k आल्याचं तुम्हाला दिसून येईल. पुन्हा दोन प्रश्न या ठिकाणी सांगतो. इफ द ग्राफ इज प्लॉटेड बिटवीन लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80 वर्सेस टाइम, देन स्लोप कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय विच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन. तर स्लोप इज इक्वल टू k अपॉन 2.303. कारण इथे लॉग टू द बेस 10 घेतलाय. तेच जर का मी लॉग टू द बेस ई म्हणजे ln घेतलं इथे तर स्लोप कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय विच फॉर्म्युला, स्लोप इज इक्वल्स टू k. हा फरक तुम्हाला डोक्यामध्ये ठेवणं आवश्यक आहे. सध्या बोर्डवरती 6 ग्राफ आहे असं म्हणायला हरकत नाही. पहिला ग्राफ कोणामध्ये होता, रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टन ॲट दॅट टाइम, स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन, स्लोप इज इक्वल्स टू k. दुसरा ग्राफ जेव्हा आपण 80 वर्सेस टाइम म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टन ॲट दॅट टाइम वर्सेस टाइम जर का घेतला तर ॲज द टाइम प्रोग्रेसेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टन एक्सपोनेन्शियली डिक्रीजेस. तिसरा ग्राफ आहे लॉग टू द बेस 10 ऑफ 80 वर्सेस टी, स्ट्रेट लाईन. हा घेतला तुमचा y इंटरसेप्ट आणि स्लोप इज इक्वल टू -k अपॉन 2.303 आहे. पण याच ग्राफला जर का ln 80 वर्सेस टी घेतला तर स्लोप इज इक्वल टू -k आल्याचं दिसेल. पुढला लॉग टू द बेस 10 ऑफ a0 अपॉन 80 वर्सेस टाइम असेल तर स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन, स्लोप इज इक्वल टू -k अपॉन 2.303. पण तेच जर का आपण ln a0 अपॉन 80 वर्सेस टी जर का घेतलं तर स्लोप इज इक्वल टू k आल्याचं तुम्हाला दिसून येईल. म्हणून मी 6 ग्राफ म्हटले, 1 2 3 4. कारण एकदा लॉग टू द बेस 10 घ्या, एकदा लॉग टू द बेस ई घ्या. 5 6, एकदा लॉग टू द बेस 10 घ्या, एकदा लॉग टू द बेस ई घ्या. तर या ठिकाणी बोर्डाच्या परीक्षेमध्ये तर तुम्हाला ग्राफ काढायला विचारू शकतातच, पण नीट जेईच्या एक्झाम मध्ये सुद्धा प्रश्न असा विचारतील की खालीलपैकी कोणता ग्राफ करेक्ट आहे. तर तुम्हाला 4 ग्राफ पैकी योग्य ग्राफ हा सिलेक्ट करावा लागेल. त्यासाठी पहिले योग्य ग्राफ शिकल्या जाणं आवश्यक आहे. लक्षात येत आहे ना हे. नाव अबाउट द हाफ लाईफ पिरियड ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनच्या हाफ लाईफ पिरियड विषयी आता आपल्याला लक्षामध्ये घ्यायचं आहे. पहिले व्हॉट इज हाफ लाईफ पिरियड. असं गृहीत धरा की एक फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे. त्या फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनमध्ये त्या रिॲक्टंटचं सुरुवातीला कॉन्सन्ट्रेशन होतं 1000. कॉन्सन्ट्रेशन किती होतं, 1000. ठीक आहे. मग आता सुरुवातीचं कॉन्सन्ट्रेशन 1000 होतं. आता आपण हाफ लाईफ पिरियड एवढा वेळ जाऊ दिला, त्यानंतर त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती राहील तर 500 राहील. मग व्हॉट इज हाफ लाईफ पिरियड. तर हाफ लाईफ पिरियड इज द टाइम, half life period is the time during which the initial concentration of the reactant decreases to half. म्हणजे हाफ लाईफ पिरियड म्हणजे असा वेळ की ज्या दरम्यान इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट त्याच्यापेक्षा अर्ध झाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे ज्या वेळामध्ये अर्धी रिॲक्शन पूर्ण होते त्याला हाफ लाईफ पिरियड म्हणा साध्या भाषेत. मग आता डेफिनेशन बघा. द टाइम ड्युरिंग विच the concentration of reactant decreases to half of its initial concentration. काय म्हटलंय, the time during which the concentration of reactant decreases to half of its initial concentration is called as half life period. पुढे
Thus half life period is the time after which half of the reaction is completed. ज्या वेळानंतर अर्धी रिॲक्शन पूर्ण होते त्याला हाफ लाईफ पिरियड म्हणा. समजा उदाहरणार्थ या ठिकाणी आपण घेतलं, एक रिॲक्शन घेतली आपण, ज्या रिॲक्शन मध्ये रिॲक्टंटचं सुरुवातीचं कॉन्सन्ट्रेशन होतं 1000, मग ते 1000चं झालं 500. ते 1000चं 500 होण्यासाठी जो वेळ लागलेला आहे त्याला म्हणायचं आपण हाफ लाईफ पिरियड. द टाइम ड्युरिंग विच the concentration of reactant is reduced to half of the initial concentration of the reactant, that is called as half life period, or it is the time during after which half of the reaction is completed, that is called as half life period. मग आता काल आपण इंटिग्रेटेड फर्स्ट ऑर्डरचं इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन बघितलंय. फर्स्ट ऑर्डरचं ते काय आहे, k इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 A0 अपॉन AT. या ठिकाणी व्हॉट इज k इज द रेट कॉन्स्टंट. व्हॉट इज A0, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. व्हॉट इज AT, इट इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आफ्टर टाइम t. पुन्हा k म्हणजे रेट कॉन्स्टंट आहे, A0 म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आहे, आणि AT म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आफ्टर टाइम t आहे. आता असं गृहीत धरा की या ठिकाणी टी हा जो टाइम आहे, हा टाइम म्हणजे घेतला आपण हाफ लाईफ पिरियड. आता हाफ लाईफ पिरियडचा अर्थ काय सांगितला होता आपण, की असा वेळ की ज्यानंतर इनिशियल कॉन्सन्ट्रेशन अर्ध झाल्याचं दिसून येतं. म्हणजे ATची किंमत किती होईल, याच्या अर्धी, म्हणजे A0 अपॉन 2. बघा, आफ्टर टाइम T इज इक्वल टू T हाफ, म्हणजे हाफ लाईफ पिरियड. द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट विल बी किती असेल, सुरुवातीला जेवढं होतं त्याच्या अर्ध, म्हणजे ATची व्हॅल्यू किती असेल, A0 अपॉन 2, दॅट इज हाफ ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. मग काय करायचं, टीच्या ऐवजी T हाफ ठेवायचं. इथे टीच्या ऐवजी काय ठेवणार, T हाफ, आणि ATच्या ऐवजी काय ठेवणार, A0 अपॉन 2. म्हणजे आपलं काय म्हणणं आहे, आफ्टर हाफ लाईफ पिरियड द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट विल बी हाफ ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे A0 अपॉन 2 इथे ठेवावं लागेल. हे ठेवलं बघा आपण, टीच्या ऐवजी T हाफ ठेवलं आणि ATच्या ऐवजी ठेवलं A0 अपॉन 2. A0 कॅन्सल, 2 वरती येईल, म्हणजे लॉग टू द बेस 10 ऑफ 2. त्याची किंमत आहे 0.3010. मग 2.303 इंटू 0.3010 अपॉन T हाफ, म्हणजे k इज इक्वल टू 0.693 अपॉन T हाफ, म्हणजे T हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन k. म्हणजेच हाफ लाईफ पिरियड इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू रेट कॉन्स्टंट. आणि दुसरं, या एक्सप्रेशनमध्ये कुठेही तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट दिसत नाही. याचा अर्थ असा की हाफ लाईफ पिरियड इज इंडिपेंडंट ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट वरती हाफ लाईफ पिरियड डिपेंड नाही. आता 0.693 ही कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, k म्हणजे रेट कॉन्स्टंट, ही पण कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. म्हणजे T हाफ इज इक्वल टू कॉन्स्टंट अपॉन कॉन्स्टंट, म्हणजे व्हॅल्यू कॉन्स्टंट असणार. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की हाफ लाईफ पिरियड इज ऑलवेज अ कॉन्स्टंट. इट इज irrespective ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट अँड इट इज reciprocal ऑफ द k, किंवा इन्व्हर्सली, नॉट reciprocal ऑफ k, बट हाफ लाईफ पिरियड इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू रेट कॉन्स्टंट. हाफ लाईफ पिरियड इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू रेट कॉन्स्टंट, असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता याचा अर्थ काय, हाफ लाईफ पिरियड इज ऑलवेज अ कॉन्स्टंट अँड इंडिपेंडंट ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. याचा अर्थ लक्ष द्या, मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं, त्या एक्झाम्पलमध्ये इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट किती होतं, 1000, आणि 1000चं 500 होण्यासाठी जो वेळ लागला तो हाफ लाईफ पिरियड होता. उदाहरणार्थ हा आपण घेतला 10 सेकंद, 10 सेकंदात झालंय. मग हा A नावाचा रिॲक्टंट आहे, 1000चा 500 होण्यासाठी किती वेळ लागला, 10 सेकंद. मग आता दुसऱ्या वेळेला मी म्हणतो हा A मी घेतलेला आहे 100, मग 100चं 50 होण्यासाठी किती वेळ लागेल, तर तिथे सुद्धा T हाफ म्हणजेच 10 सेकंदच लागल्याचं तुम्हाला दिसेल. कशाला, 1 ग्रॅमचा अर्धा ग्रॅम होण्यासाठी, म्हणजे अर्धाच होतोय ना, जेवढा सुरुवातीला आहे त्याच्या अर्धा होण्यासाठी जो वेळ लागतो तो असतो हाफ लाईफ पिरियड, आणि तो 10 सेकंदच लागल्याचं तुम्हाला दिसून येईल. म्हणजे बघा,
सुरुवातीला रिॲक्टन 1000 होता, 1000चा 500 होण्यासाठी जर का 10 सेकंद लागत असतील तर 100चं 50 होण्यासाठी सुद्धा 10 सेकंद लागतील, 1चा अर्धा होण्यासाठी सुद्धा 10 सेकंद लागतील, 500चं 250 होण्यासाठी सुद्धा 10 सेकंद लागल्याचं आपल्याला दिसेल. म्हणजे हाफ लाईफ पिरियड इज ऑलवेज अ कॉन्स्टंट अँड इट इज इररिस्पेक्टिव्ह ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन अँड इट इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू रेट कॉन्स्टंट. पुन्हा एकदा आपण हाफ लाईफ पिरियडची कन्सेप्ट बघतोय. इट इज द टाइम ड्यूरिंग विच द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट इज डिक्रीज ऑर रिड्यूस बाय हाफ ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. सुरुवातीला जेवढं कॉन्सन्ट्रेशन होतं त्याच्या अर्ध कॉन्सन्ट्रेशन होण्यासाठी जो वेळ लागतो त्याला हाफ लाईफ पिरियड असं म्हटलं जातं. म्हणजे आफ्टर हाफ लाईफ पिरियड the half of the reaction is completed. आणि म्हणून असं म्हणतात की what is half life period? It is the time after which half of the reaction is completed. आपल्याकडे इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन होतं ज्यामध्ये k म्हणजे रेट कॉन्स्टंट आहे, A0 म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे आणि AT इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन आफ्टर टाइम t. समजा टाइम t घेतला मी t हाफ म्हणजे हाफ लाईफ पिरियड घेतला तर हे कॉन्सन्ट्रेशन काय होईल सुरुवातीच्या अर्ध म्हणजे A0/2. मग ATच्या ऐवजी मी A0/2 ठेवतो आणि Tच्या ऐवजी T हाफ ठेवतो. मग हे एक्सप्रेशन आल्याचं दिसतं. ATच्या ऐवजी A0/2 आणि Tच्या ऐवजी T हाफ. हे ठेवून मी सोडवत गेलो, शेवटी आलं K इज इक्वल टू 0.693/T हाफ. म्हणजे T हाफ इज इक्वल टू 0.693/K. T half is the half life period, K is the rate constant. Half life period is inversely proportional to rate constant. Half life period is independent of the concentration of reactant and half life period is always a constant. Half life period is always a constant. आता आपल्याला या हाफ लाईफ पिरियड करता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन लक्षामध्ये घ्यायचं आहे. आता आपल्याला हाफ लाईफ पिरियडचे ग्राफ्स लक्षामध्ये घ्यायचे आहेत. चला सगळ्यात पहिल्यांदा आत्ताच आपण बघितलं होतं की टी हाफ इज इक्वल्स टू 0.693/K. आता K हा कॉन्स्टंट आहे म्हणजे याचा अर्थ ही टोटल व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे म्हणजे हाफ लाईफ पिरियड इज ऑलवेज अ कॉन्स्टंट. हाफ लाईफ पिरियडविषयी 3 वाक्य आपण सांगितले होते. पहिला मुद्दा होता की हाफ लाईफ पिरियड इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू रेट कॉन्स्टंट. दुसरं हाफ लाईफ पिरियड इज इंडिपेंडंट ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आणि तिसरं हाफ लाईफ पिरियड इज ऑलवेज अ कॉन्स्टंट. That's why when the graph is plotted between half life period and concentration of reactant, then we get a straight line parallel to concentration axis. कारण concentration of reactant काही असू द्या, half life period remains constant. आणि म्हणून आपल्याला एक स्ट्रेट लाईन मिळाली जी पॅरलल होती कोणाला कॉन्सन्ट्रेशन ॲक्सिसला. तर दिस इज द ग्राफ बिटवीन हाफ लाईफ पिरियड अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. देन वी गेट अ स्ट्रेट लाईन पॅरलल टू कॉन्सन्ट्रेशन ॲक्सिस. दिस सजेस्ट दॅट द हाफ लाईफ पिरियड इज इंडिपेंडंट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. इट इज ऑलवेज अ कॉन्स्टंट फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. एक ग्राफ अजून आपण बघितला होता. When the graph is plotted between concentration of reactant versus time, then we get a curve like this. बरोबर आहे. आपण म्हटलं होतं as the time increases, the concentration of reactant exponentially decreases. Exponentially decrease झाल्याचं आपल्याला दिसून येतं. समजा at time t is equal to 0. Time t is equal to 0 म्हणजे इनिशियली आपल्याकडे सुरुवातीला कॉन्सन्ट्रेशन होतं A0. आता आपण हाफ लाईफ पिरियड एवढा वेळ जाऊ दिला. आता हाफ लाईफ पिरियड एवढा वेळ जाऊ दिल्यानंतर या ठिकाणी जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते पहिल्यापेक्षा हाफ झाल्याचं आपल्याला दिसेल म्हणजे A0/2. आता इथून परत आपण रिॲक्शन लक्षामध्ये घेऊ. आता हे आपलं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे. याच्यानंतर परत हाफ लाईफ एवढा वेळ आपण जाऊ दिल्यानंतर आपल्याकडे याच्या हाफ म्हणजे A0/4 एवढं कॉन्सन्ट्रेशन उरल्याचं तुम्हाला दिसेल. म्हणजे ट्वाइस ऑफ द हाफ लाईफ पिरियड नंतर A0/4 असेल. आता याला रिॲक्टंट समजा आणि परत हाफ लाईफ एवढा वेळ जाऊ द्या. मग हाफ लाईफ एवढा वेळ जाऊ दिल्यानंतर याच्या अर्ध राहील म्हणजे A0/8 होईल. म्हणजे तिसरा हाफ लाईफ पिरियड या ठिकाणी आल्याचं दिसेल. अजून हाफ लाईफ एवढा वेळ जर का गेला तर याच्या अर्ध म्हणजे A0/16 होईल. म्हणजे फोर्थ हाफ लाईफ पिरियड नंतर अमाऊंट तुमच्याकडे A0/16 असेल. याला मी स्ट्रेट लाईनच्या माध्यमातून लिहितो. सुरुवातीला आपल्याकडे होतं A0. पहिला हाफ लाईफ पिरियड गेल्यानंतर तुमच्याकडे राहिलं A0/2. दुसरा हाफ लाईफ पिरियड
गेल्यानंतर अजून एक हाफ लाईफ पिरियड गेला की तुमच्याकडे राहिलं A0/4. अजून एक हाफ लाईफ पिरियड गेल्यानंतर तुमच्याकडे राहिलं A0/8. एक हाफ लाईफ पिरियड अजून गेल्यानंतर तुमच्याकडे राहिलं A0/16. का बरं? सुरुवातीला जेवढं होतं त्याच्या अर्ध होण्यासाठी लागलेला वेळ म्हणजे हाफ लाईफ पिरियड आहे. सुरुवातीला जेवढं होतं त्याच्या अर्ध होण्यासाठी जो लागला तो हाफ लाईफ पिरियड आहे. सुरुवातीला जेवढं होतं त्याच्या अर्ध म्हणजे A0/4 चं अर्ध म्हणजे A0/8 यासाठी लागलेला वेळ म्हणजे हाफ लाईफ पिरियड आहे. A0/8 चा अर्ध म्हणजे A0/16 होण्यासाठी जो वेळ लागला तो हाफ लाईफ पिरियड आहे. मग आता मला सांगा A0 पासून ते डायरेक्ट A0/4 होण्यासाठी किती वेळ लागला? हाफ लाईफ प्लस हाफ लाईफ म्हणजे टू हाफ लाईफ पिरियड. म्हणजे बघा 2 हाफ लाईफ पिरियड नंतर A0चं किती राहतं आहे तर A0/4 राहिल्याचं तुम्हाला दिसतंय. नंतर A0 पासून ते A0/8 हे राहण्यासाठी किती वेळ लागतोय? पहिला हाफ लाईफ, दुसरा हाफ लाईफ, तिसरा हाफ लाईफ म्हणजे 3 हाफ लाईफ पिरियड नंतर A0/8 होत आहे. चौथ्या हाफ लाईफ पिरियड नंतर किती राहत आहे तुमच्याकडे तर A0/16 राहत आहे. 4 हाफ लाईफ पिरियड झाल्यावर इथे पण कळतं आपल्याला. पहिल्या हाफ लाईफ पिरियड नंतर A0चं A0/2 आहे. 2 हाफ लाईफ गेल्यानंतर A0चं A0/4 आहे. 3 हाफ लाईफ गेल्यानंतर A0चं A0/8 आहे. 4 हाफ लाईफ गेल्यानंतर A0चं A0/16 आहे. 5 हाफ लाईफ पिरियड गेल्यानंतर A0चं A0/32 एवढं कॉन्सन्ट्रेशन राहिल्याचं दिसून येईल. दिस इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन. हे लक्षात ठेवा. प्रॉब्लेम सोडवताना हा शब्द महत्वाचा आहे. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन. 4 हाफ लाईफ पिरियड गेल्यानंतर आपल्याकडे उरलेलं कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट किती असेल? A0/16. उरलेलं कॉन्सन्ट्रेशन, याच्यावर मी जोर देतोय वारंवार, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन आफ्टर 4 हाफ लाईफ पिरियड विल बी A0/16. ठीक आहे की नाही? तर दिस इज अबाउट द ग्राफिकल कन्सेप्ट ऑफ द इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन जे आपण बघितलेलं आहे. याला वेगवेगळ्या फॉर्ममध्ये वेगवेगळ्या पुस्तकात तुम्हाला तो दिसून येणार आहे. मग ते काय फॉर्म असतील हे तुमच्या समोर मी मांडतोय म्हणजे जेणेकरून कुठलंही पुस्तक वाचलं तरी तुम्हाला कन्फ्यूज व्हायला नको. आपण जे इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन घेतलेलं आहे ते आहे K = 2.303/T log to the base 10 A0/80 where what is A0? the initial concentration of reactant ला आपण काय सिम्बॉल दिला होता? A0. बरोबर आहे. आणि व्हॉट इज 80? द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आफ्टर टाइम T इज इक्वल्स टू 80 असं आपण घेतलेलं होतं. पण काही पुस्तकांमध्ये A0च्या ऐवजी C0 देतील, तर 80च्या ऐवजी CT देतील. ओके. तर काही पुस्तकांमध्ये इनिशियल कॉन्सन्ट्रेशनला A म्हटलेलं आहे आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन आहे ना, या शब्दावरती मी फार जोर देतोय. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन आफ्टर टाइम T ला म्हटलंय A-X. म्हणजे सुरुवातीला किती कॉन्सन्ट्रेशन होतं A आणि नंतर किती राहिलं A-X. याचा अर्थ काय आहे? सुरुवातीला A होतं, नंतर राहिलं A-X. मग सुरुवातीचं मायनस नंतरचं इज इक्वल टू काय होईल? A-A plus X is equal to X. This is the concentration of reactant which get converted into product. X एवढी अमाउंट ही रिॲक्टंटची कशामध्ये कन्वर्ट झाली आहे? प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट झाली आहे. अर्थ समजून घ्या. A0C0A इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. ATCT A-X कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन आफ्टर टाइम T. आणि या तिसऱ्यामध्ये व्हॉट इज X? X इज द अमाउंट ऑफ रिॲक्टंट विच गेट कन्व्हर्टेड इन टू प्रॉडक्ट आफ्टर टाइम T. कारण सुरुवातीला A होता, आता A-X उरलेला आहे. म्हणजे याचा अर्थ यातनं X वजा झाला रिॲक्टंटमधनं गेला कुठे? मग तो कन्व्हर्ट झाला प्रॉडक्टमध्ये. तर दिस इज द अमाउंट ऑफ प्रॉडक्ट फॉर्म आफ्टर टाइम T. बरोबर आहे. आता याच्यावरती प्रॉब्लेम कसे येतात तुम्हाला सांगतो. तुम्हाला सांगतात की बुवा मी अंदाजे आकडे घेतोय.
इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे 20 आणि नंतर कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन आफ्टर टाइम वी कॅन से 5 सेकंद म्हणू आपण, ते आहे 10. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन 20 आहे आणि नंतरचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन 10 आहे. किती वेळानंतर? 5 सेकंद नंतर. आणि तुम्हाला रेट कॉन्स्टंट काढायला सांगतात. मग काय? A0 ची व्हॅल्यू 20 इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन रिमेन आफ्टर टाइम टी 5 सेकंद आणि किती उरलाय? 10. इथे 80 म्हणजे 20, इथे 10 येईल, इथे काय येईल? 5. व्हॅल्यूज पुटअप करायच्या, सोडवायचं. बरोबर आहे की नाही? आता याचा अर्थ काय आहे की तुम्हाला इनिशियल कॉन्सन्ट्रेशन दिलेलं असतं आणि कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम टी सुद्धा दिलेलं असतं, तेव्हा तुम्ही रेट कॉन्स्टंट काढू शकता. इनिशियल डाटा काय काय दिलेला पाहिजे तुम्हाला? तर तुम्हाला इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन दिलेलं पाहिजे आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन आफ्टर टाइम टी पण दिलेलं पाहिजे. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन दिलेलं पाहिजे आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन आफ्टर टाइम टी दिलेलं पाहिजे. म्हणजे या 3 व्हॅल्यूज पुटअप करून तुम्ही रेट कॉन्स्टंट काढू शकता. मग हा फॉर्म्युला कोणताही असला तरी चालेल. पण काही वेळेला प्रॉब्लेम काय असतं बघा, डाटा तुम्हाला काय दिलेला असतो? तर डाटा असतो की आफ्टर 10 सेकंद तुमच्याकडे रिॲक्टंट आहे 40. किती आहे रिॲक्टंट? 40. आणि आफ्टर 20 सेकंद तुमच्याकडे रिॲक्टंट आहे 30. बघा, 10 रिॲक्शन सुरू झाली. ए गिव्स प्रॉडक्ट अशी रिॲक्शन सुरू झालेली आहे आणि रिॲक्शन सुरू झाल्यानंतर 10 सेकंदानंतर तुमच्याकडे रिॲक्टंट 40 आहे. 20 सेकंदानंतर तुमच्याकडे रिॲक्टंट 30 आहे. म्हणजे तुम्हाला इनिशियल कॉन्सन्ट्रेशन दिलेलंच नाही आहे. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन इज नॉट गिव्हन. मग हे फॉर्म्युले काही कामाचे नाही आहे, कारण या फॉर्म्युल्यांमध्ये इनिशियल कॉन्सन्ट्रेशन दिलेलं असेल तरच आपण या फॉर्म्युलाचा उपयोग करून के काढू शकतो. आता जो डाटा तुम्हाला दिलेला आहे त्या डाटानुसार एका आफ्टर टाइम 10 सेकंद रिॲक्टन किती आहे, 20 सेकंद नंतर रिॲक्टन किती आहे असं दिलं आहे. इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच दिलेलं नाही. मग रेट कॉन्स्टंट कसा काढणार? तर त्यासाठी हा फॉर्म्युला आहे. काय फॉर्म्युला आहे बघा, K is equal to 2.303 upon T2 minus T1 log to the base 10 of A minus X1 upon A minus X2, where after time T1 वेळानंतर concentration of reactant remain A minus X1 आहे. याचा अर्थ X1 एवढा काय तयार झालेला आहे? प्रॉडक्ट. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिकम्पोज म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट फॉर्म असं म्हणता येईल. कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट फॉर्म किती प्रॉडक्ट तयार झालेला आहे? तर प्रॉडक्ट तयार झालं असेल X1 आफ्टर टाइम T1. म्हणजे आफ्टर टाइम T1 तुमच्याकडे रिॲक्टंट A मायनस X1 आहे. आफ्टर टाइम T2 तुमच्याकडे रिॲक्टंट A मायनस X2 आहे. बघा, T1 नंतर A मायनस X1, T2 नंतर A मायनस X2 असं जर का असेल तर हा फॉर्म्युला यूज करा. फक्त एक लक्ष द्या, T2 आणि T1 मध्ये कोण मोठा आहे? तर T2 इज ग्रेटर दॅन T1. म्हणजे फॉर्म्युला लक्षात असला पाहिजे. K is equal to 2.303 upon T2 minus T1 log to the base 10 A minus X1 upon A minus X2. What is A minus X1? It is the concentration of reactant remain after time T1. What is A minus X2? It is the concentration of reactant remain after time T2. And one must note it, T2 is greater than T1. मगच हा फॉर्म्युला आहे, लक्षात असू द्या. आता तुमच्याकडे A minus X1 दिलेला आहे 40, A मायनस X2 दिलेला आहे 30 आणि T2 आहे 20 आणि T1 आहे 10. ठेवा इथे 20 मायनस 10. ओके, 20 मायनस 10. A मायनस X1 40, A मायनस X2 30. ही व्हॅल्यू ठेवली, ही व्हॅल्यू ठेवली, ही व्हॅल्यू ठेवली. मॅथमॅटिकली सॉल्व करा, तुम्हाला रेट कॉन्स्टंट मिळाल्याचं दिसेल. म्हणजे जर का इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट दिलेलं नसेल तर हे फॉर्म्युले युजलेस आहे. हा फॉर्म्युला यूज करावा लागेल. अर्थात बोर्डा करता याचा फारसा उपयोग नाही, पण नीट जेई करता हा फॉर्म्युला अतिशय इम्पॉर्टंट ठरू शकतो. याच्यावर एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात आलाय? तर ऑल धिस इज अबाउट द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. कालच्या चॅप्टरमध्ये म्हणजे कालच्या लेक्चरमध्ये आपण व्हॉट इज फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, व्हॉट इज इंटिग्रेटेड रेट एक्सप्रेशन फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन अशा कन्सेप्ट बघितल्या होत्या. तर आजच्या याच्यामध्ये आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन अँड हाऊ वन कॅन कॅल्क्युलेट द रेट कॉन्स्टंट बाय युझिंग ग्राफिकल मेथड, तसंच हाफ लाईफ पिरियडची कन्सेप्ट आपण बघितली, हाफ लाईफ पिरियडचे ग्राफ बघितले आणि मॅथमॅटिकल प्रॉब्लेम कोणत्या फॉर्म्युल्यावर
पदावर येऊ शकतात हे सुद्धा आपण लक्षामध्ये घेतलेलं आहे. समजतंय? हे लिहून पाहणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, जिथे जिथे डेरिव्हेशन आणि ग्राफ आले ते तुम्हाला लिहून पाहणं आवश्यक आहे. मग सब्जेक्ट फिजिक्स असो की केमिस्ट्री असो, ग्राफ काढून बघा, एक्सप्रेशन लिहून बघा, म्हणजे मग तुम्हाला त्या ठिकाणी ते समजल्याचं दिसून येईल. ओके.